भिवंडी तालुक्यातील खोनीमधून गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 2 वर्षापासून कोरोनाची महामारी चालू असल्यामुळे अनेक उत्सव उकारण्यावर शासनाने बंदी घातली होती, परंतु आज नियम उठल्यानंतर आज मोठ्या उत्साहामध्ये शोभायात्रा काढण्यात आली असून गेल्या 10 वर्षापासून ही परंपरा चालू असल्याचे सांगण्यात येत आहे. शोभायात्रेची सुरुवात खोनी येथील हनुमानरायांच्या मंदिरापासून करून भिवंडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून महाराजांच्या प्रतिमेस प्रदक्षिणा घालून पुन्हा गावामध्ये येते. आज या शोभायात्रेमध्ये गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या उत्साहामध्ये पारंपरिक वेशभूषेत या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले दिसून येत होते. या शोभायात्रेमध्ये गावातील ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. समृद्धीची गुढी उभारी आला चैत्र पाडवा. खऱ्या अर्थानं आज चैत्र शुद्ध प्रतिपदा आजच्या दिवशी मराठी नववर्षाच्या हिंदू नववर्षाच्या पहिला दिवस, त्या निमित्ताने खोणीगाव ग्रामस्थांतर्फे गेल्या 10 वर्षापासून ही गुढीपाडव्याची शोभायात्रा काढली जाते. संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये पहिलं असं खोणीगाव आहे की जेथून गावामधून हनुमंतरायांच्या मंदिराच्यातून शोभायात्रा निघते आणि ती भिवंडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्या महाराजांच्या प्रतिमेस प्रदक्षिणा घालून पुन्हा गावामध्ये येते. अशा पद्धतीची आपल्या खोणीगावामध्ये ही शोभायात्रा काढली जाते. गेल्या 10 वर्षापासून ही शोभायात्रा काढली जाते. आमचे सर्व ग्रामस्थ याच्यामध्ये मोठ्या उल्हासाने उत्साहाने आनंदाने सहभागी होतात, म्हणून समस्त ग्रामस्थांचे तसेच आजच्या दिवशी जे जे लोक ही नववर्षाची शोभायात्रा काढतात त्यांचे सर्वांचे हार्दिक आभार. पुनश्च एकदा सर्व हिंदू नागरिकांना गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी प्रभू रामचंद्र की जय, भवन सुत हनुमान की जय, सत्य सनातन हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, वंदे. या शोभायात्रेमध्ये भिवंडी महापौर प्रतिभा पाटील, माजी आमदार रुपेश म्हात्रे, शिवसेना भिवंडी उपतालुका प्रमुख अरुण पाटील, शिवसेना विभाग प्रमुख किशोर शिंगोले, हबप रंगनाथ शिंगोले महाराज, युवा मित्र मंडळाचे उपाध्यक्ष रणजित बादल, समाजसेवक गणेश पाटील, तसेच मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मंडळ यावेळी उपस्थित होते.